जनसामान्यांचे प्रश्न आपले मानून ते सोडवण्याची धमक ज्यांच्या रक्तात आहे, संघर्ष, समन्वय, अभ्यास, विचार, संघटन अशी ज्यांची ओळख आहे, असे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त 7 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर दरम्यान विनोद इंजिनियर्स घेऊन आले आहेत. 10 नाही, 20 नाही तर तब्बल 50% सवलतीच्या दरात कोहिनूर नंबर 1 बॉक्स आटा चक्कीचे भव्य वाटप. तसेच यासोबत देण्यात येत आहे चक्क आकर्षक भरजरी पैठणी फ्री. सदर स्कीम संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू. फक्त 1000 रुपये भरून बुकिंग चालू. या समेतच शेतकरी उपयोगी विविध अत्याधुनिक साहित्य मिळणार अगदी अत्यल्प दरात. आता नको भेसळ, नको दळण आणण्याची कटकट. घरच्या घरी बनवा ताजे पीठ झटपट. 50% भरघोस सवलत, आकर्षक पैठणी फ्री आणि 1000 रुपये बुकिंग सुविधेमध्ये थाटलेल्या कोहिनूर नंबर 1 बॉक्स आटा चक्कीसाठी संपर्क साधा. विनोद इंजिनियर्स, शाखा नारायणगाव, पुणे, भोसरी, मंचर, संगमनेर, आळेफाटा. आयोजक मान्य देवेंद्र शेठ, प्रकाश शेठ शहा. अध्यक्ष शरद सहकारी बँक लिमिटेड, मंचर.